बुद्धी बी भ्रष्ट जाता किती जात तुमका सांगतले सकाळच्यान पोटाक जाता नास आसा ना सर बुकिंग पण 4-5 दिवस झाले अजूनही ती गाडीच पावला पहिलेच सांगितलं आतार काळा बुद्धी भ्रष्ट जाता गॅस म्हणल्यार सिलिंडर भरतो नरेंद्र मोदी तो गॅस न्ही आणि कसलो पोटार गॅस पोटार पहिल्या मार्गे पण एका टायमार जालो मातोर असो आता त्यांना ना तो आता ना जाल्यार पोटाच कापता आणि तकली दुखता म्हण नवर येताना तेल घायलो त्यानं मात्र बरें जालें पळय कोणा लग्न झाले आणि शेंगे लग्न झाला रे तू नवरत्नान कित्याक तेल घालून गेलो लग्नात न्ही रे पाप्या त्या पाकिटात तेल होतं पाकिटात नाही ते घायला थंड जाता नवर येताना तेल नवरत्न तेला पाकिट दी ते बाबूगिरी वाटा 2 रुपये नवरत्न तेला पाकिट दे होय सरकारान या बायलाक किती सवलत दिला आमकां जाल्ल्याकच कित्याक ना दिला बरे ते बी घरा यूज करून घेता